कबीर कलामंच आणि रिपब्लिकन पॅन्थर्सच्या कलाकार आणि कार्यकर्त्यांच्या घरांवर काही दिवसांपूर्वी धाडी टाकण्यात आल्या होत्या. त्या पार्श्वभूमीवर दहशतीचा आणि दडपशाहीचं वातावरण तयार करून कार्यकर्त्यांची नाहक बदनामी केल्याचा आरोप करत कबीर कलामंच आणि काही आंबेडकरी संघटनांनी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर निषेध केला आहे. भीमा कोरेगाव दंगलीनंतर सातत्याने कोणत्या ना कोणत्या तरी आरोपाखाली आंबेडकरी चळवळीला बदनाम करणे, नक्षली ठरवून घरांवर छापे टाकणे अशी कामे सत्ताधाऱ्यांकडनं होत आहेत. त्यामुळे समाजात दुफळी माजवण्याचं काम हे सरकार करत असून याच्या विरोधात हा निषेध करण्यात आला असून यापुढे असे प्रकार खपवून घेतले जाणार नाहीत. की कबीर कलामंच आणि रिपब्लिकन पॅन्थरच्या या कार्यकर्त्यावरती जे आंबेडकरी विचाराचे आहेत, फुले शाहू शिवाजी महाराजांच्या विचाराचे आहेत, त्यांच्यावरती धाडी टाकलेले आहेत, घरावर धाडी टाकलेली आहे आणि ही हुकुमशाही आहे, दडपशाही आहे आणि संविधान विरोधी कृती आहे ही त्यांनी केलेली आहे. परंतु पोलिसाच्या हातामध्ये काही लागलेलं नाही आहे आणि पोलिसाच्या हातामध्ये काही लागणार नाही, कारण तशी कोणतीही परिस्थिती नाही आहे. परंतु आंबेडकरी चळवळीतल्या आणि पुरोगामी चळवळीतल्या कार्यकर्त्यांना, लढाऊ कार्यकर्त्यांना नक्षलवादी म्हणून शिक्का मारण्याचं धोरण राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचं आहे, BJP आहे आणि पर्यायाने देवेंद्र फडणवीस आणि मोदी सरकारचं आहे. आणि म्हणून आम्हाला नाहक बदनाम केला जात आहे. परंतु या आमच्या ते करत असलेल्या बदनामी आणि दडपशाहीला आम्ही अजिबात घाबरणार नाही आणि त्यांचा आम्ही इथे धिक्कार करतो, निषेध करतो.